Welcome students. We had seen the two evidences of evolution in the previous video. The first evidence is the morphological evidence and second evidence is the anatomical evidence. We had seen that there are 6 evidences of the evolution. Morphological evidence, anatomical evidence, vestigial organs, connecting links, paleontological evidence, and the last is the embryological evidence. So now in this video we will see the third evidence of the evolution, and that is vestigial organs. या आधीच्या पाठामध्ये या आधीच्या व्हिडिओज मध्ये आपण दोन एव्हिडन्सेस पाहिलेले आहेत की जे उत्क्रांतीच्या सिद्धांताला बळकटी देतात. कोणते होते ते? पहिला पुरावा होता बाह्यरूपीय पुरावा आणि दुसरा जो होता तो शरीरशास्त्रीय पुरावे. असे दोन पुरावे आपण पाहिलेत. सो आता आपण तिसरा पुरावा पाहणार आहोत आणि याचं नाव आहे व्हेस्टिजियल ऑर्गन्स म्हणजे अवशेषांगी. सो what is mean by vestigial organs? So now we will see the definition. See, degenerated or underdeveloped, useless organs of the organisms are called as the vestigial organs. Degenerated याचा अर्थ काय? ऱ्हास पावले. Underdeveloped म्हणजे अविकसित. Useless याचा अर्थ निरुपयोगी. Organ म्हणजे अवयव, इंद्रिय किंवा अंग. कुणाचं अंग किंवा अवयव? सजीवाचा. म्हणजे सजीवामध्ये असणार असं इंद्रिय, अंग किंवा असा अवयव की जो काय झालेला आहे? ऱ्हास पावलेला आहे किंवा जो अविकसित आहे आणि ज्याचा काहीही उपयोग नाहीये, म्हणजे जो निरुपयोगी आहे. अशा सजीवामध्ये असणाऱ्या अवयवांना आपण काय म्हणतो? अवशेषांग असं म्हणतो. म्हणजेच सजीवामधील ऱ्हास पावलेल्या किंवा अविकसित निरुपयोगी अंगांना अथवा अवयवांना अथवा इंद्रियांना अवशेषांग असं म्हणतात. सो degenerated or underdeveloped, useless organs of organisms are called as the vestigial organs. In human beings there are some vestigial organs. मानवी शरीरामध्ये काही अशी अवशेषांग आहेत. तर चला आपण त्यातील काही उदाहरणं पाहूयात. नाउ ऑब्झर्व दिस इमेज. आता या ठिकाणी हे मानवाचं असणारं लार्ज इंटेस्टाइन आहे म्हणजे मोठं आतडं आणि हे आहे लहान आतडं. अँड हा जो भाग आहे, दिस इज द फिंगर लाईक प्रोजेक्शन ऑर अ टेल लाईक पार्ट. इट इज कॉल्ड ॲज द अपेंडिक्स. याला अपेंडिक्स असं म्हणतात आणि हा मानवामधील अवशेषांग आहे. ओके, इट इज अन व्हेस्टिजियल ऑर्गन इन द ह्युमन बीइंग. म्हणजे याचा मानवासाठी काहीही उपयोग नाहीये. म्हणजे हे इंद्रिय, हा जो काही अवयव आहे, हा जरी शरीरामध्ये असला मानवाच्या तरी देखील त्याचा काहीही उपयोग नाही. नाउ सी, आता हा जो आहे हा मानवी कान आहे आणि या ठिकाणी असणारे जे काही कानाचे स्नायू आहेत, दॅट इज द इयर मसल्स. सो दीज आर ऑल्सो व्हेस्टिजियल ऑर्गन फॉर द ह्युमन बीइंग. म्हणजे याचा देखील मानवाला काहीही उपयोग नाही. त्याच्यानंतर तिसरं उदाहरण पाहूयात आपण. नाउ द थर्ड एक्झाम्पल या ठिकाणी दाखवलेलं आहे. सो दीज आर द विजडम टीथ. म्हणजे या ज्या आहेत त्या आहेत अक्कल दाढ म्हणतात त्याला आपण. तर अक्कल दाढा ज्या आहेत त्यांचा अन्नाच्या चर्वणामध्ये कोणताही उपयोग होत नाही. सो दॅट इज वाय द विजडम टीथ आर द व्हेस्टिजियल ऑर्गन्स. देन क्वेश्चन मे अराइज इन युअर माइंड दॅट why there is a formation of the vestigial organ. किंवा एखाद्या सजीवाच्या शरीरामध्ये असणारा एखादा अवयव हा निरुपयोगी का होतो, म्हणजे व्हेस्टिजियल का होतो? सो नाउ लेट अस सी. one more example of the vestigial organ in the human being is the tailbone, that is the coccyx. okay, म्हणजे माकड हाड. ठीक आहे. So now we'll see why the organs in the organisms become vestigial.
In living organisms, the sudden development of the new tissues or organs for the living in the changing environment is not possible. म्हणजे सजीवामध्ये बदलत्या परिस्थितीनुसार किंवा बदलत्या वातावरणाशी अनुकूलित होण्यासाठी किंवा जुळवून घेण्यासाठी त्या सजीवाच्या शरीरामध्ये अचानकपणे नवीन प्रकारच्या ऊती किंवा एखादा अवयव किंवा इंद्रिय तयार होणं हे केवळ अशक्य आहे. सो the formation or the development of the new tissues or organ for adapting or living in the changing environment is practically impossible. So then what happens? Instead of formation of the new tissues or organ in order to adapt or live in the changing environment, the existing organs, that means the organs which are already present in the body of an organism, they will undergo the gradual changes. म्हणजे काय होतं तर सजीवाच्या शरीरामध्ये जे अवयव आधीच आहेत त्या अवयव जे आहेत त्या अवयवांमध्ये काय होत राहतं सावकाशपणे बदल होत राहतात. मोस्टली a specific structure in the body is useful under certain situation. म्हणजे सजीवाच्या शरीरामध्ये असणारी एखादी रचना, एखादा अवयव किंवा एखादं अंग हे एका विशिष्ट परिस्थितीमध्येच कार्य करत असतं. That means under certain situation or under a specific condition the organ works. If the situation is changed, the organ which works in the specific or certain situation now does not work or does not function. However, the same structure under the different situation, म्हणजे सजीवाच्या शरीरामध्ये असणारा एखादा अवयव की जो एका विशिष्ट परिस्थितीमध्ये कार्य करतो, जर परिस्थिती बदलली, that means if the situation is changed, the same organ or the same structure which is present in the body of an organism become useless. म्हणजे तो निरुपयोगी होतो, तो कार्य करण्याचं पूर्णपणे थांबवतो किंवा काही वेळेला इव्हन बिकम हार्मफुल टू द ऑर्गॅनिझम, किंवा तो काही वेळेला त्या सजीवासाठी हानिकारक सुद्धा ठरू शकतो. सो मग असा जो अवयव आहे की जो आता अकार्यक्षम आहे, त्या सजीवासाठी उपयोगी नाहीये, मग त्या अवयवाचं काय होतं? Such a structure or such an organ begins to degenerate under such a situation as the principle of the natural selection. म्हणजे नैसर्गिक निवडीचा जो सिद्धांत आहे त्या सिद्धांताच्या अनुसार सजीवाच्या शरीरामध्ये असणारी जी रचना आहे की जी आता उपयोगाची नाहीये, तर ती रचना जी आहे ती ऱ्हास पावण्यासाठी सुरुवात होते. दॅट मीन्स the structure now which is not useful to that organism begins to degenerate. म्हणजे त्या अवयवाचा ऱ्हास होण्यास सुरुवात होते, त्या अवयवाचा नाश होण्यास सुरुवात होते. ओके, now it takes the thousands of years for a structure to disappear. मग अशी एखादी रचना की जी रचना उपयोगाची नाहीये आता, की जी निरुपयोगी झालेली आहे, अशा सजीवातली जी काही रचना आहे तिचा पूर्णतः ऱ्हास होण्यासाठी हजारो वर्ष लागतात. म्हणजे असं नाहीये की एखादा अवयव जो आहे तो आता सजीवासाठी उपयुक्त नाहीये तर तो लगेच त्या सजीवाच्या शरीरातून डिसअपिअर होईल, तर असं नाही. तर तो अवयव त्या सजीवाच्या शरीरातून ऱ्हास होण्यासाठी हजारो वर्ष लागतात. सो इट विल टेक thousands of the years for a structure to disappear. Such organs are seen in the different phases. Different phases याचा अर्थ काय? वेगवेगळ्या अवस्थांमध्ये ऑफ डिसअपिअरन्स. डिसअपिअरन्स याचा अर्थ काय? नाश होण्याच्या किंवा ऱ्हास पावण्याच्या. इन डिफरंट एनिमल्स म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये. मग असा जो अवयव आहे की ज्याची ऱ्हास होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर असा ऱ्हास होणारा अवयव जो आहे तो वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये वेगवेगळ्या अवस्थांमध्ये पाहायला मिळतो. So from this we can also conclude that the organ which is the vestigial, now it takes the thousands of years for a disappear. कारण या
मुद्द्यावरून हे स्पष्ट होतं की ती जी रचना आहे ती काय होते, नष्ट होण्यासाठी बरेचसे वर्ष लागतात, थाउजंड्स ऑफ इयर्स लागतात. कारण हे कशावरून क्लिअर होतं, कारण वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये हे जे अवयव आहेत की जे ऱ्हास होण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत ते त्यांच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये पाहायला मिळतात. So such a organ, though non-functional in the certain organism, it may be functional in other organism. आता अशी एखादी रचना की जी एका सजीवासाठी निरुपयोगी आहे म्हणजे व्हेस्टिजियल आहे, इट मे बी फंक्शनल इन द अदर ऑर्गॅनिझम. तीच रचना दुसऱ्या एखाद्या सजीवासाठी उपयोगी असू शकते. दॅट मीन्स इट इज युजफुल टू दॅट ऑर्गॅनिझम. दॅट मीन्स इट इज नॉट व्हेस्टिजियल इन द अदर ऑर्गॅनिझम. ओके, म्हणजे सजीवाच्या एखादा सजीव आहे आणि त्या सजीवामध्ये अशी एखादी रचना, अवयव, इंद्रिय किंवा असे एखादं अंग आहे की जे अंग त्या सजीवासाठी निरुपयोगी आहे, म्हणजे त्याच्यासाठी तो व्हेस्टिजियल ऑर्गन आहे. तोच ऑर्गन दुसऱ्या एखाद्या सजीवासाठी उपयोगी सुद्धा असू शकतो. हे कसं, तर आपण उदाहरणाच्या साहाय्याने पाहूया. नाउ सी appendix. Just now we had seen that an appendix is a vestigial organ for the human being which is useless to the human. म्हणजे appendix हा जो अवयव आहे तो मानवासाठी निरुपयोगी आहे. ते मानवासाठी एक अवशेषांग आहे, मानवाचं ते अवशेषांग आहे. या अंगाचा मानवासाठी काहीही उपयोग नाही. बट इट इज युजफुल अँड फुल्ली फंक्शनल ऑर्गन इन द रुमिनंट्स. रुमिनंट्स याचा अर्थ काय, रवंथ करणारे प्राणी. म्हणजे जे प्राणी रवंथ करतात, ठीक आहे, अन्नाचं ग्रहण केल्यानंतर जे प्राणी त्याचं रवंथ करतात, तर त्या रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी अपेंडिक्स हा जो ऑर्गन आहे तो त्यांच्यासाठी युजफुल आहे. सो दिस ऑर्गन in case of the ruminants helps in the digestion of the food and specifically it helps in the digestion of the cellulose. Okay, so cellulose या पदार्थाच्या डायजेशन साठी अपेंडिक्स हा अवयव जो आहे तो रुमिनंट्स हे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत, प्राणी आहेत, त्यांच्यासाठी उपयोगी आहे. सो द अपेंडिक्स which is a vestigial organ for the human and it is non-vestigial with respect to the ruminants. So now we will see one more example. Similarly, the muscles of the ear pinna म्हणजे कानाचे स्नायू which are useless to the human, म्हणजे आपल्या कानामध्ये असणारे जे काही स्नायू आहेत तर ते मानवासाठी व्हेस्टिजियल ऑर्गन आहे. ओके, इट इज द व्हेस्टिजियल ऑर्गन फॉर द ह्युमन बीइंग. याचा मानवासाठी काहीही उपयोग नाहीये. बट which are useless but they are useful in case of the monkeys for the movement of the ear pinna. ear pinna म्हणजे माकडामध्ये कानांची हालचाल करण्यासाठी या स्नायूंचा उपयोग होतो. म्हणजे कानाचे स्नायू की जे मानवासाठी निरुपयोगी आहेत त्यांच्यासाठी तो व्हेस्टिजियल ऑर्गन आहे. माकडांसाठी मात्र ते काय आहेत, they are useful. That means they are non-vestigial in them. So one organ which is vestigial in one organism may be non-vestigial in the other organism. So there are more examples of the vestigial organs in the human beings. So we will see the examples of the vestigial organs in the human being. So you have to remember, मानवामध्ये जवळपास 130 च्या आसपास 135 च्या आसपास अशी अवशेषांग शोधली गेलेली आहेत. तर त्यापैकी काही उदाहरणं जे आहेत ती आपणास लक्षात ठेवायची आहेत. So the first example of the vestigial organ is the appendix, which is useful to the human being. Sorry, which is a vestigial organ in case of the human being, but it is non-vestigial in case of the ruminants. Second example is the muscles of the ear pinna, म्हणजे कानाचे स्नायू. It is a vestigial in case of human being and non-vestigial in case of the monkeys. Third example is of the tailbone, that is also called as the coccyx, म्हणजे माकडहाड.
If we touch at your back, you will feel a small projection, and that is the tailbone. Okay, माकड हाड हे मानवासाठी काय आहे? अवशेषांग आहे. That means our ancestor might be having a tail, and that tail disappeared, and the remains of that is the tailbone. Okay, which is the vestigial organ. The fourth example of vestigial organ is the wisdom teeth. म्हणजे मानवाच्या तोंडामध्ये जो जबडा आहे त्याच्यामध्ये असणारे जे काही अक्कलदाढा आहेत, तर अक्कलदाढा हा हे काय आहे? vestigial organ आहे. Fifth example is the body hairs which are present in the body of human being. म्हणजे मानवाच्या शरीरावरती असणारे जे केस आहेत ते देखील एक अवशेषांग आहे. कदाचित मानवाचे जे काही पूर्वज होते, म्हणजे मानवाचे पूर्वज जे आहेत ते जंगलामध्ये राहत होते, आणि मग ऊन वारा जे असेल किंवा थंडी असेल याच्यापासून रक्षण करण्यासाठी यांचा उपयोग होत असावा. ओके, परंतु आपण आजकाल काय करतो, आता आपण we wear the clothes, so that is why body hairs are vestigial organ. Next example is the mammary gland in the males. Okay, the mammary gland in the males is also the example of the vestigial organ, which is not given in the book, but you can remember it. And the last example is the plica semilunaris. It is also called as the nictitating membrane of the eye. आपल्या डोळ्यामध्ये कोपऱ्याला एक मेम्ब्रेनचा एक रिमेन राहिलेला आहे, त्याला प्लिका सेमिल्युनरिस असं म्हणतात. सो आय विल शो यू. सी हिअर, या ठिकाणी हा इथून या कोपऱ्यातून एक पडदा निघलेला दिसतोय. काही पक्ष्यांमध्ये जरी तुम्ही निरीक्षण केलं तर त्यांच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून एक पडदा निघतो, म्हणजे त्या पडद्याचा उपयोग ते डोळ्याचं रक्षण करण्यासाठी करतात. सो now this plica semilunaris is now vestigial in case of the human being. So we have seen the 7 examples of the vestigial organs in case of the human being. First, appendix. Second, the muscles of ear pinna. Third, tailbone, that is the coccyx. Fourth, wisdom teeth. Fifth, body hairs which are present in the body of human beings. Sixth, mammary glands in the males. And seventh, plica semilunaris. So until now we had seen the 3 evidences of evolution. First, morphological evidence. Second, anatomical evidence. And in this video we had seen the vestigial organs. So the next evidence we will see in the next video. So thank you all of you.